श्यामम्रवीन्ममितटिधिकान्तियुक्तं ज्ञानं शरण्यदधतं धियया समेतं स्वात्मस्वरूपममितं हनुमन्मुखेषु सन्दर्शयदमजितं स्मरतोर्वीर्भिः श्रीमद्हनुमद्भीम मध्वान्तर्गत रामकृष्ण वेदव्यासात्मक लक्ष्मी हयग्रीवाय नमः. मोलकोड ह्या गावातल्या लक्ष्मी व्यंकटेश मुख्य प्राण देवांक नूतन गर्भ मंदिर निर्माण केल्यानंदा अशाही सदिच्छा धरत बहु वर्षाचो काल व्यतीत जाऊन गेलो. पूर्व वर्षाच्या शुभ मुहूर्तांत आमच्याकडून जी शिलान्यासू गावची 10 जणांनी 17 अर्चक कुटुंबियांनी फार उत्साह दाखविलो. कार्यारंभाक मोलकोडकार सागरांत उठून रविलो आमगेलो गोविंद नागप्पा पै आमच्याच अध्यक्षपदाखाली एक समिती ही रचना करून घेतली झालेली. कार्यारंभ व शिलान्यासाचो तांच्याकडून जी घडून आयलो. तांगेल्या आरोग्यानं अथवा वयोमानानं तांकां अस्वास्थ्य ही थोडे आस जावन तांगेलें निधनही घडलें. संकल्पित कार्य पूर्ण हंताचे करून काडीन लवका अशेंही तांगेलो चिरंजीव नागप्पा पै ताणेंय सहर्ष कार्याक गती लागयली. समितींतूय स्वाम्याल प्रतिनिधी म्हणून वचून होन्नावर आनी शिराली अशी 2 ग्रहस्थांचोय समावेश आशिल्लो. तशेंच मुंबई बेळगांव अशा ह्या आचार्य कुटुंबांतले ग्रहस्थही समितींतूय ताणे समावेश घेतिल्लो जावन पैशाल संबंध ठाण चतुर्भुज रूपी देवाल विराट रूप चिंतन तंदू वैत्या 2 हातांत शंखचक्र सकल 2 हात कटीचे दवरून घेतले आसाची म्हण व्यंकटेशाल उजो हात चरणाकडे तो हात दवरून दाखयता. आपणारी चरणाची भक्ती करा तांकां संसार रूपी हो महासमुद्र कटीपर्यंतच रावतले म्हणून 10 हाताच्या स्नान तो दाखयता. 10 हात वरे कटीचे दवरील आसा. संसार रूपी महासमुद्र हो ओलांडूच्या प्रत्येक मनुष्य संत्रस्त जीवनात तरी देवाल उपासना केलेलं मात्रान आपल्या चरणाची आराधना केलेल्यांक संसार समुद्र हो कटीपर्यंतच रावता. म्हणून कटीपर्यंत दाखयले रेकॉर्ड कोणाकडे हायसूनच शिकले जमेले पंचग्राम रहिवासी भय करणार देखणं चढायला जरा कळवळता जाता. तसे संसार हो कटीपर्यंतच जर करून घेतली जर जाल्यार जीवनांत सुख शांती समाधान लाभता. तांचे दिता व्यंकटेशाला आराधना केलेल्यांक संसार रूपी हो समुद्र कटीपर्यंतच रावता अशें म्हणून संस्कृतांत प्रार्थना श्लोक आसा. कामितार्थ प्रदायिने इच्छित अपेक्षित अभिष्ट हे सगळे अर्थपूर्ण करणारो लक्ष्मी व्यंकटेश. कलौ युगे व्यंकटनायक कलियुगांत व्यंकटेशाला आराधना ही शीघ्र फलकारी अशें विविध रीतीनं व्यंकटेशाल्या आराधनेचे महत्व आमकां पुराण कथा संदर्भान ऐकून घेऊन येता. पद्मावती कल्याण म्हणत लक्ष्मी व्यंकटेश महात्म्य म्हणत असल्या कथा संदर्भातही ज्यांनी व्यंकटेशाला आराधना केलेल्या असती तांकां सगळे हाचे फल प्राप्त जालेले कथा संदर्भान अर्थपूर्ण जावन आसा. तशें मुख्य प्राणदैवत हे सुद्धा जीवकोटी समस्तांकही सर्व शुभ फलदाता. तसे निर्बलम यशो धैर्यं निर्भयत्वं मनोरथा अजाड्यं वाक्पटुत्वं च हनुमत स्मरणार्थ भवेत्. सर्वही कार्याचे आरंभाक हनुमत स्मरण केलेल्या मात्रान सर्व तऱ्हेचे विघ्न विडूर दूर जातात. बुद्धी बल पराक्रम शक्ती तशेंच
आलस्य रहित चांगलं आरोग्य, वाक्पटुता इत्यादी ही सिद्धी सुद्धा जातात. हरवधु आपदुद्धरण स्तोत्र मनोपन योगप्रसने स्तोत्र सजी स्तोत्र महोदय स्तोत्र रत्नाकर प्रवेदे स्तोत्र रूपी मनोपन योगप्रसने हनुमत उपासना ही पाल मारे शीघ्र फलकारी अशी संबोधण्यास एकंदरीत मुख्य प्राण सहित लक्ष्मी व्यंकटेश देवाची सन्निधी आईच्या दिवसाच्या मुहूर्तांतून सुशोभित मंदिरांतून गर्भमंदिरांतून प्रतिष्ठापित झाली. गोपुराची ही कलश स्थापना अशी कलशाची स्थापना केली. सर्व देवमय हा म्हणून संबोधिताची सर्व देवतात्मा म्हणून युक्त सर्व कलश ही देव शिखराचे बसले असते. आदि संबंधी 4 दिवस राक्षोग्न हवन, त्याच्या नवग्रह वास्तू, मंडप प्रतिष्ठा, अग्नि प्रतिष्ठा वगैरे समंजस प्रतिष्ठांग धार्मिक विधी आगमोक्त विधी विधानान देवतानुष्ठान ब्राह्मण द्वारा तुम्ही सर्वांना गृहस्थ मंडळी दशेंजे अर्चक समुदायाने तुमचे खावान हे काम सुसंपन्न तेरी करून घेतील ना तेव्हाही मी फार संतुष्टदायक संप्रीतदायक झाले ना. देवान संतुष्ट जाऊ का, संप्रीत जाऊ का आणि सगळ्यांच्याही जीवनात सदा सुख संतोष क्षेमाभिवृद्धी घडवून जाऊ का अशी देवसन्निधीतून प्रार्थना करीत आम्हाला आशीर्वाद पर भाषणाचा मी समारोप करतो.